वाक्य सगळी ना त्या आता जे काही घडलंय त्याला पोषक नाही म्हणू शकतो. पण नित्यच कारण असं राजन तेली कोणत्या पक्षात कधी होता टाइम डिव्हिजन या पिरियडपासून होता एका जागेत त्याचा पक्ष म्हणून विधायक सामाजिक शैक्षणिक आर्थिक काम करण्यासाठी तो कुठल्या पक्षात नव्हता. कामं मिळवणं जमिनी घेणं आणि विकणं आणि फसवणं ह्या व्यवहारासाठी पुढे आधार पाहिजे आणि म्हणून ते राजकारणी लोकांची मैत्री करायची तेवढा बाकी त्याचा लोकांच्या कुठल्या कामाशी काही संबंध नाही. राजन तेली आमदार असताना ज्याला मी आमदार केलं एक तरी विधायक काम सांगा, एक तरी विकासाचं सांगा, सिंचनाचं सांगा, ब्रिज सांगा, रस्ते सांगा, हॉस्पिटल सांगा, काय केलं सांगा कोणतेही काम. आणि हा माणूस फक्त स्वार्थासाठी. आता मी 90ला आलो जिल्ह्यात, माझं कार्यक्षेत्र मुंबईच होतं. साहेब बोलले जा इथे लोकांची मागणी आहे. आलो मग आम्हाला मासे भेटले तेव्हा आम्ही बोललो आपण कुठे असता नाही मी नाही इथे काम. ते दुकान हायवेला होतं. मी जाऊन उभा राहिलो. काकडे हॉटेल तुझं एक मला चहा मी काय करतो तू नाही काम दुकानात पुड्या बनायचं काम. पुढे राहतो मामांचं घर धक्का आडवे मिस्टर आणार स्वतःचं घर नव्हतं. अशी भयानक परिस्थिती होती आणि तेव्हा मी त्याला पद कोणती नाही दिली. जिल्हाध्यक्ष केला, जिल्हा बँकेचा चेअरमन केला, किती काय काय पद. अहो एक मत काँग्रेसकडे नसताना 29 आमदारांची मतं मिळवली मी ह्याच्यासाठी. प्रोटेक्शन सोडून मी आमदारांना भेटायला जायचो दुसऱ्या पक्षाच्या. प्रोटेक्शन सोडून माणूस कोणता आमच्यासाठी काय केलं मला विकेसित घर कोणी दिलं 4 कोटी किंमत आहे त्या क्लबची. 15ला विकेसी म्हणजे त्यालाच नाही बऱ्याचशा आपल्या जिल्ह्यातल्या प्रमुख पदाधिकारी दिलं. सतीश सावंत आहे, दत्ता सामंत आहे. एक बिल्डिंग बटेन द्या आपल्या कार्यकर्त्यांना मी दिली त्यात हा आहे. कुठून आणले पैसे सांग ना मला. एवढे उपकार केल्यानंतर तो तुमच्याशी येऊन मी हे काय करणार तू काय करणार समोर उभा राहा. मी काही हरे मी राजकारण संन्यास घेईन उभा राहा फक्त म्हणा. नाहीतर मी आता सावंतवाडी जास्त फिरणार आपल्या रेंजमध्ये येऊ द्या मग तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. मी नाही सोडत कोणाला. मी तर कोणाच्या सांगा एवढे वर्ष आहे मी 34 वर्ष कोणाच्या घरी जेवायला डिनरला कोणाची जमिनीचा व्यवहार काय एक दाखवा मला हो. बरं मी केले विधायक का आज मेडिकल कॉलेज आहे, 6.5 बेडचं हॉस्पिटल आहे, इंजिनिअरिंग कॉलेज आहे, वृद्धाश्रम आहे, ते महिला भवन आहे. किती आणि ते माझ्या पैशातून सरकारी पैशातून नाही. मी इथे एकही रुपया न कमवता मी एवढं घातलं माझ्या व्यवसायात. मी हॉटेल व्यवसायात आहे तर गोव्याला पण माझी 2 हॉटेल आहेत. मी आज नाही मी पहिल्यापासून वयाच्या 14 वर्षापासून मुंबईत काम करतोय. तेव्हा 9वीत होतो आणि याने शिकून येतो दुसरा 9 बोटवाला पायाची नव्हती घे ना नाव जो उपर कर त्याला काय हो. त्याला घर मी गेलो पहिल्यांदाच्या घरी एवढंच हो कॉट होते जुन्या कॉट लोकांनी ना तेवढं त्याचं घर आणि जुने होते. मी बसलो चादर होती गादी नाही. मी म्हणलंय बघ माझ्याशी बरोबर फिरायचं असेल पहिलं घर बांधायला घे बाजूला जागा आहे ना घर बालका सुरू कर मी देतो. आणि आता जे घर आहे ना तेव्हा बनलेलं आपल्यावर फिरणार आणि याला अशा अवस्थेत या सगळ्यांची आर्थिक परिस्थिती राहणीमान एकदा उदाहरण सांगतो तुम्हाला ऐकणारे काय. एकदा माझा दौरा नागपूरला होता. नागपूरला मी माझ्या मित्राचं हॉटेल आहे सेंटर पॉइंट. मी त्या हॉटेलमध्ये राहायचो. एक दिवस दौऱ्यात त्या दोघांना बोललो गाडीत बसा चला आपण नागपूरला जाऊया आणि विमानाने आम्ही गेलो.
त्या हॉटेलमध्ये गेलो, 5 स्टार होतं. त्या आतमध्ये नाही दादा आम्ही मला चल बस सोफ्यावर बस. ते तिथे 5 स्टार मध्ये मी कसा जाऊ असं लाज वाटणारे नारायण राणेवर टीका करायची. बरंच काय तुझं माहिती आहे म्हणा दोघांचं, बरंच दोघांचं, मला नाही काढायचं. तर त्याला बोलून मी मोठा होणार आहे का? मला बराच देशभर मला आता व्याप्ती आहे, ते नाही कोण, पण माझ्या विरुद्ध काही चुकीचा आणि काय बोलला तो असेल तिथे मी जाणार. आज खरं म्हणजे विचारलं घरी आहे का, नाही तर ते घरी जाणार होतो. तो कोण बोलणारा माझा, दे माझे पैसे, निवडणूक खर्च केलेले 3.5 कोटी मागणार मी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल.